Hello friends, welcome to Sri Academy of Science Karad. In this video, we are going to discuss about the topic respiration. In that sub-point is the types of respiration. Okay. In earlier videos, we were discussed about the definition of respiration, general equation of respiration. Okay. Then the structure of ATP. बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण काय पाहिलेलं आहे, रोल ऑफ एटीपी. त्याच्यानंतर साइट ऑफ रेस्पिरेशन, दॅट इज अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ माइटोकॉन्ड्रिया. राईट, इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, टाइप्स ऑफ रेस्पिरेशन बघायचं आहे. बरोबर आहे. टाइप्स ऑफ रेस्पिरेशनलाच काय म्हटलं जातं, फेट्स ऑफ पायरुवेट. कारण या डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन्स मध्ये तुम्हाला पायरुविक ऍसिड म्हणजेच पायरुवेटचं एरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय होणार आहे आणि अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय बघायला मिळणार आहे हे आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचं आहे. ओके. सो ज्या वेळेला तुम्हाला 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जाईल थेअरीसाठी, राईट अ नोट ऑन फेट्स ऑफ पायरुवेट, त्यावेळेला एवढंच लिहायचं आहे. एवढी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन काढून लिहायचं आहे. जे काही 4-5 पॉइंट असतील त्या पॉइंट मध्ये लिहायचं आहे. ओके. आणि मग एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय, अनएरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय, हे सगळं टाइप्स ऑफ रेस्पिरेशन्स मध्ये येणार आहे. पण पहिल्यांदा आपण समजून घेऊया फेट्स ऑफ पायरुवेट. फेट्स ऑफ पायरुवेट or also called as pyruvic acid. पायरुवेटला काय म्हटलं जातं, पायरुविक ऍसिड. पायरुवेट किंवा पायरुविक ऍसिडच्या नंतर काय होणार, पायरुवेट किंवा पायरुविक ऍसिडच्या नंतर काय होणार असं मीनिंग आहे. फेट्स ऑफ पायरुविक, फेट्स म्हणजे 4 नंतर. सो फेट्स ऑफ पायरुवेट और पायरुविक ऍसिड, दॅट मीन्स दिस पायरुविक ऍसिड, या पायरुविक ऍसिडचं एरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय होणार आणि अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय होणार हे आपल्याला बघायचं आहे. सो लेट अस स्टार्ट विथ द फेट्स ऑफ pyruvic acid or the types of respiration. आता याच्यामध्ये बघा बाळांनो, तुम्हाला माहित आहे की फोटोसिंथेसिस मध्ये काय केलं जातं, इन फोटोसिंथेसिस, राईट, डेफिनेशन तुम्हाला माहित आहे. फोटोसिंथेसिस मध्ये जनरली काय केलं जातं, तर सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स, right, so these simple inorganic substance is converted into complex organic substance. बरोबर आहे. सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्सचं रूपांतर कशामध्ये होणार आहे, फोटोसिंथेसिस मध्ये काय केलं जातं बघा, सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्सचं कन्व्हर्जन काय होणार आहे, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक सबस्टन्स मध्ये होणार आहे ना. राईट. सिंपल हा कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक सबस्टन्स सिंपल फॉर्म मध्ये असेल प्लांट मध्ये किंवा कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये असणार. ओके, कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये असणार. सो इन दॅट फोटोसिंथेसिस व्हॉट विल हॅपन, सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज ब्रोकन डाउन इनटू सिंपल और कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक सबस्टन्स. म्हणजे काय, इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज कन्वर्टेड इनटू ऑर्गॅनिक सबस्टन्स. मग आपण डेफिनेशन मध्ये बघितलेलं आहे, फोटोसिंथेसिस इट इज डिफाइंड ॲज इंट्रासेल्युलर एनाबॉलिक प्रोसेस बाय विच ग्लुकोज इज सिंथेसाइज्ड फ्रॉम सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स लाइक CO2 and H2O. बरोबर आहे, इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट विथ रिलीज ऑफ ऑक्सिजन ॲज अ बाय प्रोडक्ट. ही आहे डेफिनेशन फोटोसिंथेसिसची. बरोबर आहे. मग या फोटोसिंथेसिस मध्ये काय होणार आहे बाळांनो, तर या फोटोसिंथेसिस मध्ये सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्सचे रूपांतर ऑर्गॅनिक सबस्टन्स मध्ये होणार आहे. बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा, सिंपल ऑर्गॅनिक सबस्टन्स, बरोबर आहे, तो कुठला पकडला आपण, ग्लुकोज पकडला या ठिकाणी, ग्लुकोज. राईट, हॅव्हिंग 6 कार्बन कंपाऊंड. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज, C6H12O6. बरोबर आहे ना, अशा पद्धतीने. सो सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स, सिंपल ऑर्गॅनिक सबस्टन्स, राईट, म्हणजे कोण आला, तो ग्लुकोज आला.
समजतंय का? या ठिकाणी तुम्ही असं जरी म्हटलं सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज कन्वर्टेड इनटू ग्लुकोज. या प्रोसेसला तुम्ही काय म्हणाल बाळांनो? फोटोसिंथेसिस म्हणाल. बरोबर आहे ना? समजते का? बघा सिंपल इनऑर्गॅनिक, बघा या ठिकाणी मी ऑर्गॅनिकच्या ऐवजी इनऑर्गॅनिक हा शब्द टाकलेला आहे. हा सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज कन्वर्टेड इनटू ग्लुकोज. ग्लुकोज काय ऑर्गॅनिक सबस्टन्स आला ना, म्हणजे तुम्ही जर बघितलं या ठिकाणी CO2 प्लस H2O इज कन्वर्टेड इनटू ग्लुकोज. ओके, याचं रूपांतर कशामध्ये झालं? ग्लुकोज मध्ये झालेलं आहे. बरोबर आहे? ही कुठली प्रोसेस आली? फोटोसिंथेसिस. सो सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज कन्वर्टेड इनटू ग्लुकोज. कशामध्ये येणार आहे हे? फोटोसिंथेसिस मध्ये. बरोबर आहे? दिस ग्लुकोज अंडर ग्लायकोलायसिस. ग्लायको मीन्स ग्लुकोज, लायसिस मीन्स ब्रेकडाउन. बरोबर आहे? ग्लायको मीन्स ग्लुकोज, लायसिस मीन्स ब्रेकडाउन. त्याला काय म्हणायचं आहे? ग्लायकोलायसिस असं म्हणायचं आहे. सो ब्रेकडाउन ऑफ ग्लुकोज इज कॉल्ड ग्लायकोलायसिस. आणि मग या ठिकाणी ग्लुकोजचं ग्लायकोलायसिस केलं जातं. आणि द प्रोडक्ट ऑफ ग्लायकोलायसिस इज द फॉर्मेशन ऑफ 2 मॉलिक्यूल ऑफ पायरुव्हिक ऍसिड हॅव्हिंग 3 कार्बन कंपाऊंड. बघा ना, ग्लुकोज मध्ये किती कार्बन आहेत? 6. पायरुव्हिक ऍसिड मध्ये किती कार्बन आहेत? 3. याचा अर्थ ग्लुकोजचा एक मॉलिक्यूल जर असेल तर पायरुव्हिक ऍसिडचे किती मॉलिक्यूल असणार आहेत? 2. समजलं? सो ग्लुकोज हॅव्हिंग 6 कार्बन कंपाऊंड अंडर ग्लायकोलायसिस टू फॉर्म 2 मॉलिक्यूल्स ऑफ पायरुव्हिक ऍसिड हॅव्हिंग 3 कार्बन कंपाऊंड. आता हा जो तयार झालेला पायरुव्हिक ऍसिड आहे, हा पायरुव्हिक ऍसिड जर एरोबिक रेस्पिरेशन घडलं तर काय तयार करणार आहे? अंडर एरोबिक रेस्पिरेशन इट विल फॉर्म 6CO2 प्लस 6H2. राइट? पुढे जर हा पायरुव्हिक ऍसिड अनएरोबिक रेस्पिरेशन जर घडलं, पायरुव्हिक ऍसिडचं अनएरोबिक रेस्पिरेशन घडलं तर ट्वाइस C2H5OH प्लस ट्वाइस CO2 तयार होणार. म्हणजे पायरुव्हिक ऍसिडचं एरोबिक रेस्पिरेशन घडलं तर 6CO2 प्लस 6H2O. पायरुव्हिक ऍसिडचं अनएरोबिक रेस्पिरेशन घडलं तर ट्वाइस C2H5OH प्लस ट्वाइस CO2. समजलं? अशा पद्धतीने हे पायरुव्हिक ऍसिडचे फेट्स आहेत. तुम्हाला काय प्रश्न पडणार आहे? राईट नोट्स ऑन फेट्स ऑफ पायरुव्हिक ऍसिड. त्यावेळेला पहिला पॉइंट लिह. पहिल्यांदा डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन काढायचं. इथं लिहायचं फिगर कशाची? डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ फेट्स ऑफ पायरुवेट किंवा ज्याला आपण पायरुव्हिक ऍसिड म्हणणार, त्याचं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे. मग तुम्हाला प्रश्न विचारला राईट और नोट ऑन फेट्स ऑफ पायरुव्हिक ऍसिड, त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे? तर एवढं सगळं लिहायचं आहे. समजलं? आणि एवढं सगळं लिहिल्यानंतर तुम्ही काय करणार आहात? मग पहिला पॉइंट लिहायचा. काय पहिला पॉइंट? सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्स इज कन्वर्टेड इनटू कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक सबस्टन्स दॅट इज ग्लुकोज. राइट? प्रोसेस कुठली आली? फोटोसिंथेसिस. दुसरा पॉइंट, ग्लुकोज इज ब्रेकडाउन. ग्लुकोज हॅव्हिंग 6 कार्बन कंपाऊंड, दिस ग्लुकोज इज ब्रेकडाउन इनटू 2 मॉलिक्यूल्स ऑफ पायरुव्हिक ऍसिड हॅव्हिंग 3 कार्बन कंपाऊंड इन अंडर द प्रोसेस ग्लायकोलायसिस. झालं? पुढचा पायरुव्हिक ऍसिड, दिस पायरुव्हिक ऍसिड अंडर एरोबिक रेस्पिरेशन इट विल फॉर्म 6CO2 प्लस 6H2O. पुढचा पॉइंट, पायरुव्हिक ऍसिड अंडर अनएरोबिक रेस्पिरेशन इट विल फॉर्म ट्वाइस C2H5OH प्लस ट्वाइस CO2. ओके? म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला प्रश्न पडेल की राईट अ नोट ऑन फेट्स ऑफ पायरुव्हिक ऍसिड, त्यावेळेला तुम्हाला ही डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन काढायचं आहे. आणि डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन काढल्यानंतर मग तुम्ही हे जे 4-5 पॉइंट मध्ये जेवढे आन्सर आहे तेवढे आन्सर लिहून काढायचं आहे. ओके? त्याच्यामध्ये बघा पुढे काय म्हटले, आता आपण टाइप्स ऑफ रेस्पिरेशन घेणार आहोत. अकॉर्डिंग टू अवेलेबिलिटी ऑफ ऑक्सिजन, इफ ऑक्सिजन इज अवेलेबल और नॉट अवेलेबल. बरोबर आहे? ऑक्सिजन अवेलेबल आहे का ऑक्सिजन अवेलेबल नाही, त्याच्यावरनं 2 प्रकार पडतात. सो अकॉर्डिंग टू अवेलेबिलिटी ऑफ ऑक्सिजन देयर आर 2 टाइप्स ऑफ रेस्पिरेशन. ऑक्सिजन अवेलेबल आहे का नाही त्याच्यावरनं
रेस्पिरेशनचे दोन प्रकार पडतात. द फर्स्ट टाइप इज द एरोबिक रेस्पिरेशन. पहिला प्रकार कुठला आला? एरोबिक रेस्पिरेशन. आणि दुसरा प्रकार कुठला आला? अनारोबिक रेस्पिरेशन. ओके, सो द फर्स्ट टाइप इज द एरोबिक रेस्पिरेशन and second type is the anaerobic respiration. What is the definition of aerobic respiration? काय सांगता येईल आपल्याला? The respiration which occurs in presence of oxygen is called aerobic respiration. बरोबर आहे? जे रेस्पिरेशन ऑक्सिजनच्या सानिध्यात घडतं त्याला एरोबिक रेस्पिरेशन असं म्हटलं जातं. मग काय म्हणायचं आहे? The respiration which occurs in presence of oxygen is called aerobic respiration. Anaerobic respiration म्हणजे काय? The respiration which occurs in absence of oxygen is called anaerobic respiration. म्हणजे जे रेस्पिरेशन ऑक्सिजन नसताना घडतं त्याला अनारोबिक रेस्पिरेशन्स. म्हणजे पुन्हा काय म्हणूया आपण? द रेस्पिरेशन विच ऑकर्स इन ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड अनारोबिक रेस्पिरेशन्स. ओके, सो आपण आता पहिल्यांदा एरोबिक रेस्पिरेशन्स पाहणार आहोत. बघा, द फर्स्ट टाइप ऑफ रेस्पिरेशन इज एरोबिक रेस्पिरेशन. पुन्हा एकदा सांगतोय बाळांनो, हे आपण कशावरून पाहतोय? According to availability of oxygen, there are two types of respiration. First one is the aerobic respiration. Second one is the anaerobic respiration. Aerobic respiration कुठं घडणार आहे? ऑक्सिजनच्या प्रेझेन्स मध्ये. आणि अनारोबिक रेस्पिरेशन कुठं घडणार आहे? ऑक्सिजनच्या ॲब्सेन्स मध्ये. बरोबर आहे? आपण त्याच्यामधला पहिला प्रकार पाहतोय एरोबिक रेस्पिरेशन. काय म्हटलंय बघा? द रेस्पिरेशन विच टेक्स प्लेस in presence of free or molecular oxygen is called aerobic respiration. जे respiration free or molecular oxygen च्या सानिध्यात घडणार आहे त्याला काय म्हणायचं आहे? aerobic respiration. अगदी साधी सिंपल डेफिनेशन आहे. the respiration which takes place in presence of free or molecular oxygen is called aerobic respiration. next इथं काय म्हटलंय बघा? here oxygen is available to accept hydrogen released in the process. बरोबर आहे? आता रेस्पिरेशन हे ऑक्सिजनच्या सानिध्यात घडतं ना, त्यामुळं या ठिकाणी ऑक्सिजन अवेलेबल असतो काय घेण्यासाठी? हायड्रोजन घेण्यासाठी. बरोबर आहे? सो हियर ऑक्सिजन इज अवेलेबल टू ऍक्सेप्ट हायड्रोजन. ड्यू टू दिस काय होणार आहे? कंप्लीट ऑक्सिडेशन घडणार आहे. म्हणून म्हटलंय बघा, हेन्स रिझल्ट्स इन कंप्लीट ऑक्सिडेशन. ऐका, या ठिकाणी एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ऑक्सिजन अवेलेबल असणार आहे. ऑक्सिजन अवेलेबल असल्यामुळं ऑक्सिजन काय करेल तर जेवढे हायड्रोजन मिळतील तेवढे हायड्रोजन तो ऍक्सेप्ट करणार आहे. आणि त्यामुळं या प्रोसेसमध्ये कंप्लीट ऑक्सिडेशन घडणार आहे. आणि कंप्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं CO2 आणि H2O तयार होणार आहे. and form CO2 and H2O. ओके, म्हणून काय म्हटलंय? हियर ऑक्सिजन इज अवेलेबल टू ऍक्सेप्ट हायड्रोजन released in the process, hence results in complete oxidation and CO2 and H2O are formed. बरोबर आहे? तिसरा पॉइंट काय म्हटलंय बघा? एरोबिक रेस्पिरेशन जेवढे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स असतील त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये जेवढे हायर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्याच्यामध्ये घडणार आहे. ओके, सो काय म्हटलंय? इट इज कॉमन इन हायर ऑर्गॅनिझम्स. बघा, जेवढे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्यापैकी जेवढे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हायर आहेत म्हणजे ज्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमची बॉडी ऑर्गनायझेशन किंवा त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमची सेल युकॅरियोटिक असेल त्या सगळ्यांमध्ये एरोबिक रेस्पिरेशन घडणार आहे. म्हणून काय म्हटलंय? इट इज कॉमन इन हायर ऑर्गॅनिझम्स दॅट इज युकॅरियोटिक सेल. हायर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये कॉमन आहे म्हणजेच युकॅरियोटिक सेल मध्ये कॉमन आहे. कुठं कुठं घडणार आहे? एरोबिक रेस्पिरेशन इट टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम अँड माइटोकॉन्ड्रिया. सायटोप्लाझम आणि माइटोकॉन्ड्रिया दोन्ही मध्ये घडणार आहे. बरोबर आहे? एरोबिक रेस्पिरेशन इट टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम अँड इन माइटोकॉन्ड्रिया. बरोबर आहे? पुढचा पॉइंट, कंप्लीट रेस्पिरेशन कंप्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं एरोबिक रेस्पिरेशन मध्ये कंप्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं काय होणार आहे? या ठिकाणी CO2 आणि H2O तयार होणार आहे. ओके, म्हणून काय म्हटलं? इन दिस respiratory substance is completely oxidized into CO2 and H2O. आता रेस्पिरेटरी सबस्टन्स म्हणजे काय? तर जर रेस्पिरेटरी सबस्टन्स म्हणून या ठिकाणी ग्लुकोज असेल, कार्बोहायड्रेट्स असतील, प्रोटीन्स असतील, लिपिड्स असतील, फॅट्स असतील, हे रेस्पिरेटरी सबस्टन्स म्हणून वापरले जातात. बरोबर आहे? फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणूया रेस्पिरेटरी सबस्टन्स हा ग्लुकोज आहे.
तर त्या ठिकाणी ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन होतं. का ऑक्सिजन अवेलेबल आहे ना, सो ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन होणार आहे आणि काय तयार होणार आहे, CO2 आणि H2O तयार होणार आहे. म्हणून काय म्हटलंय बघा, इन दिस रेस्पिरेटरी सबस्टन्स is completely oxidized into CO2 and H2O. रेस्पिरेटरी सबस्टन्सच्या ऐवजी ग्लुकोज असेल, कार्बोहायड्रेट्स असतील, प्रोटीन्स असणार आहे, फॅट्स असणार आहे. ओके, म्हणजे काय इथं असेल जे ही रेस्पिरेटरी सबस्टन्स म्हणून वापरलं जाणार आहे त्याचं कंप्लीट ऑक्सिडेशन होणार आहे आणि काय तयार होणार आहे, CO2 आणि H2O तयार होणार आहे. नेक्स्ट, हिअर लार्ज अमाउंट ऑफ एनर्जी इज रिलीज्ड. कंप्लीट ऑक्सिडेशन होणार आहे ना. फॉर एक्झाम्पल आपण एका ग्लुकोज मॉलिक्युलचं कंप्लीट ऑक्सिडेशन झालं तर तुम्हाला माहित आहे 38 ATP तयार केली जातात. ओके, सो हिअर लार्ज अमाउंट ऑफ एनर्जी इज रिलीज्ड, दॅट इज 38 ATP मॉलिक्युल्स, जे कोणाबरोबर इक्विव्हॅलंट आहेत, 673 किलोकॅलरी एनर्जीच्या एवढे इक्विव्हॅलंट आहेत. बरोबर आहे. म्हणून काय म्हटलंय, हिअर लार्ज अमाउंट ऑफ एनर्जी इज रिलीज्ड, that is 38 ATP molecule or 673 kilocalorie energy by oxidation of one glucose molecule. जर एका ग्लुकोज मॉलिक्यूलचं कंप्लीट ऑक्सिडेशन झालं तर आपल्याला 38 ATP मॉलिक्यूल आणि किंवा 673 किलोकॅलरी एनर्जी एवढी एनर्जी मिळणार आहे. बघा, तुम्हाला डिफरन्स विचारला होता बरं का, डिस्टिंग्विश बिटवीन एरोबिक अँड अनएरोबिक रेस्पिरेशन, त्यावेळेला लिहिता यायला पाहिजे. अगदी सोपं पॉइंट आहे, बेसिक. नेक्स्ट, द प्रोसेस ऑफ एरोबिक रेस्पिरेशन टेक्स प्लेस इन 3 स्टेजेस. एरोबिक रेस्पिरेशन घडताना 3 टप्प्यांमध्ये घडणार आहे. पहिला टप्पा आला ग्लायकोलायसिस. फर्स्ट वन इज द ग्लायकोलायसिस, सेकंड वन इज द क्रेब सायकल, थर्ड वन इज द ETC म्हणजे काय बघा, किंवा ETS म्हणजे काय, ETS म्हणजे काय, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टम. S स्टँड्स फॉर सिस्टम. ETC म्हणजे काय, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन किंवा टर्मिनल ऑक्सिडेशन्स. ओके, so aerobic respirations are completed in 3 stages, right? Aerobic respirations are completed in three stages. First one is the glycolysis, second one is the Krebs cycle, third one is the ETC or ETS or terminal oxidations. समजलं. जनरल इक्वेशन फॉर एरोबिक रेस्पिरेशन काय आलं, C6H12O6 आला का. ग्लुकोज काय आहे, हा ग्लुकोज आहे. ग्लुकोज बरोबर कोण अवेलेबल आहे, ऑक्सिजन. सो C6H12O6 plus 6O2 it gives 6CO2 plus 6H2O plus एनर्जी. एनर्जी किती असणार आहे, 38 ATP. बरोबर आहे, जी 673 किलोकॅल एनर्जीच्या एवढी इक्विव्हॅलंट असणार आहे. समजलं या ठिकाणी. असे हा झाला एरोबिक रेस्पिरेशन्स. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत अनारोबिक रेस्पिरेशन्स. बघा, अनारोबिक रेस्पिरेशन. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ अनारोबिक रेस्पिरेशन? द रेस्पिरेशन विच टेक्स प्लेस इन ॲब्सेन्स ऑफ फ्री ऑर मॉलिक्युलर ऑक्सिजन इज कॉल्ड अनारोबिक रेस्पिरेशन. म्हणजे जे रेस्पिरेशन ऑक्सिजन हा नसताना घडतं, काय म्हणतोय, जे रेस्पिरेशन ऑक्सिजन नसताना घडतं त्याला काय म्हणायचं आहे, अनारोबिक रेस्पिरेशन. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ अनारोबिक रेस्पिरेशन? काय दिलंय, फर्स्ट पॉइंट, द रेस्पिरेशन विच टेक्स प्लेस इन ॲब्सेन्स ऑफ फ्री ऑर मॉलिक्युलर ऑक्सिजन. ॲब्सेन्स आहे, बरोबर आहे, इथं या ठिकाणी ऑक्सिजन नाही. सो द रेस्पिरेशन विच टेक्स प्लेस इन ॲब्सेन्स ऑफ फ्री ऑर मॉलिक्युलर ऑक्सिजन इज कॉल्ड अनारोबिक रेस्पिरेशन. त्याला काय म्हणायचं आहे, अनारोबिक रेस्पिरेशन. आता मला सांगा बाळांनो, या ठिकाणी ऑक्सिजन अवेलेबल आहे का, नाही. त्यामुळे काय असणार आहे, हायड्रोजन हे तसेच असणार आहे. बरोबर आहे. त्यामुळे या ठिकाणी इनकम्प्लीट ऑक्सिडेशन्स घडणार आहे. काय घडणार आहे, इनकम्प्लीट ऑक्सिडेशन्स घडणार आहे. बरोबर आहे. आणि इनकम्प्लीट ऑक्सिडेशन्स घडल्यामुळे या ठिकाणी CO2 अँड इथाइल अल्कोहोल तयार होणार आहे. ओके, सो हिअर ऑक्सिजन इज नॉट अवेलेबल टू ऍक्सेप्ट हायड्रोजन रिलीज इन द प्रोसेस. बरोबर आहे. या प्रोसेस मधून रिलीज झालेले जेवढे हायड्रोजन्स आहेत ते हायड्रोजन ऍक्सेप्ट करायला ऑक्सिजन नाही ना. बरोबर आहे. सो ऑक्सिजन इज नॉट अवेलेबल टू ऍक्सेप्ट हायड्रोजन रिलीज इन द प्रोसेस. या प्रोसेस मधून रिलीज झालेले जेवढे सगळे हायड्रोजन्स आहेत ते ऍक्सेप्ट करायला ऑक्सिजन नाही. हेन्स रिझल्ट्स इन इनकम्प्लीट ऑक्सिडेशन. त्यामुळे काय घडतं, इनकम्प्लीट ऑक्सिडेशन घडणार आहे.
ओके, सो हेन्स रिझल्ट्स इन इनकम्प्लीट ऑक्सिडेशन अँड CO2 अँड इथाइल अल्कोहोल आर फॉर्म्ड. काय तयार होणार आहे? CO2 अँड इथाइल अल्कोहोल आर फॉर्म्ड. काय तयार केलं जाईल बाळांनो या ठिकाणी? CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साइड तयार होणार आहे आणि इथाइल अल्कोहोल तयार होणार आहे. इथाइल अल्कोहोल ट्वाइस C2H5OH, बरोबर आहे, हे तयार केलं जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर काय म्हटलंय आता मला सांगा, जसं एरोबिक रेस्पिरेशन हायर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये घडतं म्हणजेच युकॅरियोटिक सेल मध्ये घडतं, तसं अनारोबिक रेस्पिरेशन जे आहे ते लोअर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे. ओके, सो इट इज कॉमन इन लोअर ऑर्गॅनिझम्स सच ॲज बॅक्टेरिया, फंजाय. बॅक्टेरिया आणि फंजाय मध्ये म्हणजेच प्रोकॅरियोटिक सेल मध्ये काय घडणार आहे? काय घडणार आहे? अनारोबिक रेस्पिरेशन घडणार आहे. बरोबर आहे. तुम्ही प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सरळ नाही म्हटलं तरी चालेल. एवढं समजायचं किंवा एवढं सांगायचं आहे किंवा एवढं लिहायचं आहे की एरोबिक रेस्पिरेशन हे हायर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे, अनारोबिक रेस्पिरेशन हे लोअर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे. ओके, तसं आपण म्हटलं की एरोबिक रेस्पिरेशन सायटोप्लाझम आणि मायटोकॉन्ड्रिया मध्ये घडतं, तसं अनारोबिक रेस्पिरेशन फक्त सायटोप्लाझम मध्ये घडणार आहे. म्हणून काय म्हटलेलं आहे? अनारोबिक रेस्पिरेशन इट टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम, फक्त सायटोप्लाझम मध्ये घडणार आहे. ओके, नंतर काय म्हटलंय? इन दिस रेस्पिरेटरी सबस्ट्रेट इज इनकम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड इनटू इथाइल अल्कोहोल अँड CO2. बरोबर आहे. रेस्पिरेटरी सबस्ट्रेटचं इनकम्प्लीट ऑक्सिडेशन घडतं. का घडतं? ऑक्सिजन अवेलेबल नाही ना, त्यामुळे आलेली या प्रोसेस मधून तयार झालेले हायड्रोजन कोण घेणार? नाही. बरोबर आहे का? ऑक्सिजन अवेलेबल नसल्यामुळं तयार झालेले हायड्रोजन तसेच राहतात, त्यामुळे इनकम्प्लीट ऑक्सिडेशन घडतं आणि इनकम्प्लीट ऑक्सिडेशन घडल्यामुळं या ठिकाणी इथाइल अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साइड तयार होणार आहे. बरोबर आहे. मग बघा, हिअर लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिलीज्ड. वाय? इनकम्प्लीट ऑक्सिडेशन झालं ना. जर कंप्लीट ऑक्सिडेशन झालं असतं तर जास्तीत जास्त एनर्जी रिलीज झाली असती. म्हणजे आपल्याला माहिती आहे एरोबिक रेस्पिरेशन मध्ये कंप्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं 38 ATP किंवा 673 किलोकॅल एनर्जी, 673 किलोकॅल एनर्जी एवढी तयार होणार आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं अनारोबिक रेस्पिरेशन मध्ये कमी एनर्जी तयार होणार आहे. सो ड्यू टू इनकम्प्लीट ऑक्सिडेशन हिअर लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिलीज्ड. म्हणजेच किती? फक्त 2 ATP तयार होतात. या ठिकाणी फक्त 2 ATP तयार होणार आहे किंवा इक्विव्हॅलेंट 24 किलोकॅल एनर्जीची एवढी एनर्जी तयार होणार आहे. का? बाय इनकम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ वन ग्लुकोज मॉलिक्यूल. एका ग्लुकोज मॉलिक्यूलचं इनकम्प्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं बाय इनकम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ वन ग्लुकोज मॉलिक्यूल देयर इज अ फॉर्मेशन ऑफ लेस अमाऊंट ऑफ एनर्जी. काय तयार होणार आहे? कमी प्रमाणात एनर्जी तयार होणार आहे. म्हणजे काय? 2 ATP किंवा 24 किलोकॅल एनर्जी. जसं एरोबिक रेस्पिरेशन मध्ये 38 ATP तयार होतात, तसं इथं फक्त 2 ATP तयार होतात. कारण एरोबिक रेस्पिरेशन मध्ये कंप्लीट ऑक्सिडेशन आहे, अनारोबिक रेस्पिरेशन मध्ये इनकम्प्लीट ऑक्सिडेशन आहे. ओके, anaerobic respiration, the process of anaerobic respiration is completed in 3 steps. पहिला ग्लायकोलायसिस, दुसरा डिकार्बोक्सिलेशन आणि तिसरा रिडक्शन. ओके, तुम्ही जसं बघितलं एरोबिक रेस्पिरेशन 3 स्टेप्स मध्ये पूर्ण होतं. पहिला ग्लायकोलायसिस, दुसरा क्रेब सायकल, तिसरा ETS, ETC और टर्मिनल ऑक्सिडेशन. 3 स्टेप्स, ग्लायकोलायसिस, क्रेब सायकल, ETS. तसं अनारोबिक रेस्पिरेशन किती स्टेप मध्ये कंप्लीट होणार आहे? 3. पहिली स्टेप्स कुठली? ग्लायकोलायसिस, दुसरी डिकार्बोक्सिलेशन, तिसरी रिडक्शन. मग तुम्हाला असं वाटत असेल की ग्लायकोलायसिस ही एरोबिक मध्ये पण आहे आणि अनारोबिक मध्ये पण आहे, बरोबर आहे? मग तुम्हाला प्रश्न विचारला जाईल नीट मध्ये, काय? व्हाय द ग्लायकोलायसिस इज प्रेझेंट इन एरोबिक रेस्पिरेशन और एज वेल एज इन अनारोबिक रेस्पिरेशन. ग्लायकोलायसिस ही जी स्टेप्स आहे ती एरोबिक मध्ये पण का प्रेझेंट आहे आणि अनारोबिक रेस्पिरेशन मध्ये पण का प्रेझेंट आहे? एक गोष्ट लक्षात ठेवायची, ग्लायकोलायसिसला युनिव्हर्सल स्टेप्स असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? युनिव्हर्सल स्टेप्स.
why glycolysis is called as the universal steps? Because glycolysis is occurred in all living organisms. ग्लायकोलायसिस ही जी प्रोसेस आहे ती सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स म्हणजे पृथ्वी तलावरती जेवढे सगळे सजीव आहेत त्या सगळ्या सजीवांमध्ये ग्लायकोलायसिस घडणार आहे, म्हणून ग्लायकोलायसिसला युनिव्हर्सल स्टेप्स असं म्हटलं जातं. दुसरं रिझन काय तर ते सेलच्या सायटोप्लाझम मध्ये घडतं, त्या ठिकाणी मायटोकॉन्ड्रियाची गरज नाही. ग्लायकोलायसिस ही जी प्रोसेस आहे ती सेलच्या सायटोप्लाझम मध्ये घडते. आणि दुसरी समजलं, अशा दोन स्टेप्स आहेत, बरोबर आहे. त्यामुळे ग्लायकोलायसिस एरोबिक रेस्पिरेशन मध्ये पण प्रेझेंट आहे आणि अनारोबिक रेस्पिरेशन मध्ये पण प्रेझेंट आहे. समजलं. ग्लायकोलायसिस ही युनिव्हर्सल स्टेप्स आहे. पुन्हा एकदा सांगतोय, व्हाय ग्लायकोलायसिस इज कॉल्ड ॲज युनिव्हर्सल स्टेप्स. पहिलं रिझन, इट ऑकर्स इन ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट ऑन अर्थ. पृथ्वीवरती जेवढे सगळे सजीव आहेत त्या सगळ्या सजीवांमध्ये काय असणार आहे तर ही ग्लायकोलायसिस प्रक्रिया घडणार आहे. दुसरी, ती घडत असताना सेलच्या सायटोप्लाझम मध्ये घडते. समजलं. अशा पद्धतीने सेकंड स्टेप इज द डिकार्बोक्सिलेशन अँड थर्ड वन इज द रिडक्शन. ओके. नेक्स्ट, द जनरल इक्वेशन फॉर एरोबिक रेस्पिरेशन बघा, C6H12O6 काय आहे, ग्लुकोज आहे. या ग्लुकोजचं आता या ठिकाणी ऑक्सिजन अवेलेबल नाही ना, त्यामुळे काय करणार आहे, इनकम्प्लीट ऑक्सिडेशन करणार आहे. काय करणार आहे, इनकम्प्लीट ऑक्सिडेशन. आणि काय करणार आहे, ट्वाइस C2H5OH प्लस ट्वाइस CO2 प्लस एनर्जी. एनर्जी किती, 2 ATP, जी किती एनर्जीच्या इक्विव्हॅलेंट आहे 24 किलो कॅलरीच्या इक्विव्हॅलेंट आहे. ओके. समजलं एरोबिक आणि अनारोबिक रेस्पिरेशन. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत डिफरन्स बिटवीन दी एरोबिक अँड अनारोबिक रेस्पिरेशन्स. बघा, डिफरन्स बिटवीन एरोबिक रेस्पिरेशन अँड अनारोबिक रेस्पिरेशन. ओके. तुम्हाला बोर्डाच्या एक्झाम मध्ये प्रश्न विचारला जाईल, डिस्टिंग्विश बिटवीन एरोबिक अँड अनारोबिक रेस्पिरेशन. तो 2 मार्कांसाठी असेल किंवा 3 मार्कांसाठी असेल. जर 2 मार्कांसाठी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 4 ते 5 पॉईंट लिहायचे, आणि जर 3 मार्कासाठी असेल तर 6 ते 7 पॉईंट लिहायचे. ओके. त्या ठिकाणी 1 पॉईंट जर बरोबर आला म्हणजे हा आणि हा पकडून जर बरोबर आलं, फरक आहे ना, बरोबर आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही इट इज अ टाइप ऑफ रेस्पिरेशन, इट इज अ टाइप ऑफ रेस्पिरेशन. रॉंग, 0 मार्क्स. बरोबर आहे. आपल्याला डिफरन्स लिहायचा आहे, सिमिलॅरिटीज लिहायच्या नाहीत. सो लेट अस स्टार्ट विथ द डिफरन्स. बघा, the first difference of aerobic respiration, पहिला डिफरन्स काय येणार आहे, पहिला इट किंवा डेफिनेशन लिहूया ना डायरेक्ट, द रेस्पिरेशन which occurs in presence of oxygen, the respiration which occurs in presence of oxygen is called aerobic respiration. बरोबर आहे. जे रेस्पिरेशन ऑक्सिजनच्या सानिध्यात घडतं त्याला काय म्हणायचं आहे, aerobic respiration. The respiration which occurs in presence of oxygen is called aerobic respiration. इकडे काय लिहिणार सांगा, बोलायचंय माझ्या बरोबर. The respiration which occurs the respiration which occurs in absence of the respiration which occurs in absence of oxygen is called anaerobic respiration. So the respiration which occurs in absence of oxygen is called anaerobic respiration. हा झाला पहिला फरक. पहिला फरक काय झाला बघा, the respiration which occurs in presence of oxygen is called aerobic respiration. जर ऑक्सिजन प्रेझेंट असेल आणि रेस्पिरेशन घडत असेल तर त्याला म्हणायचं एरोबिक रेस्पिरेशन.
जर ऑक्सिजन नसेल आणि रेस्पिरेशन घडत असेल तर त्याला म्हणायचं अनारोबिक रेस्पिरेशन. दुसरा पॉइंट लगेच त्याच्यावरून लिहायचा आहे. ऑक्सिजन इज प्रेझेंट हिअर. काय म्हणूया? हिअर ऑक्सिजन इज प्रेझेंट. इकडे काय म्हणणार? पलीकडे हिअर किती सोपं आहे बघा. हिअर ऑक्सिजन इज ऍब्सेंट. बरोबर आहे. या ठिकाणी काय करणार आहे? कंप्लीट ऑक्सिडेशन करणार आहे. बरोबर आहे. सरळ लिहायचं. ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, ड्यू टू presence of oxygen due to presence of oxygen काय करणार आहे? ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन काय होणार आहे या ठिकाणी? कंप्लीट ऑक्सिडेशन आहे का नाही? ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन कंप्लीट ऑक्सिडेशन takes place. बरोबर आहे. या ठिकाणी ड्यू टू ऍब्सेन्स ऑफ ऑक्सिजन, काय घडणार आहे? कंप्लीट का इनकम्प्लीट? इनकम्प्लीट ऑक्सिडेशन takes place. Oxidation takes place. ओके, बरोबर आहे. आता या ठिकाणी कंप्लीट ऑक्सिडेशन झाल्यामुळं एरोबिक रेस्पिरेशन मध्ये काय तयार होणार आहे? तर CO2 and H2O is formed along with high amount of energy. बरोबर आहे ना? CO2 and H2 is formed along with high amount of energy. High amount of energy. Right? या ठिकाणी बघा CO2 and ethyl alcohol is formed. बरोबर आहे. CO2 and ethyl alcohol is formed along with low amount of energy. बरोबर आहे. नेक्स्ट पुढचा फरक काय येईल? काय येणार आहे डिफरन्स पुढचा? ड्यू टू इनकम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ रेस्पिरेटरी सबस्ट्रेट. या ठिकाणी आता या ठिकाणी लिहायचे त्यामुळे कंप्लीट. बरोबर आहे. सो ड्यू टू कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लूकोज किती एटीपी? 38 एटीपी और 673 किलो कैल एनर्जी इज फॉर्म्ड. बरोबर आहे. ड्यू टू कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लूकोज 38 एटीपी एंड 673 किलो कैल एनर्जी इज फॉर्म्ड. या ठिकाणी काय येईल? ड्यू टू इनकम्प्लीट, राइट ना? ड्यू टू इनकम्प्लीट oxidation of glucose, 2 ATP or 24 kilocal energy is formed. बरोबर आहे. अशा पद्धतीने पुढचा पॉइंट बघा. एरोबिक रेस्पिरेशन सगळ्या हायर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे ना.
it occurs in all higher organisms. बरोबर आहे. It occurs in all higher organisms. कुठं घडणार आहे? लोअर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. म्हणजे सरळ लिहा, it occurs in lower organisms. लोअर ऑर्गॅनिझम्स. एरोबिक रेस्पिरेशन हायर ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे, अनारोबिक रेस्पिरेशन लोअर ऑर्गॅनिझम्स मध्ये घडणार आहे. कुठं घडतंय? सेलच्या आतमध्ये. इट ऑकर्स इन किंवा इट टेक्स प्लेस इन असं म्हणूया. जरा वर्डिंग चेंज करूया. इट टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम अँड इन माइटोकॉन्ड्रिया. बरोबर आहे. इट टेक्स प्लेस इन सायटोप्लाझम अँड इन माइटोकॉन्ड्रिया. काय? एरोबिक रेस्पिरेशन घडतं. हे कुठं घडतं? फक्त सायटोप्लाझम मध्ये. इट टेक्स प्लेस ओनली इन सायटोप्लाझम. इज इट क्लिअर? एनी डाऊट असेल तर विचारावं मला. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम यायला नको आहे. पुढचा पॉइंट आपण घेऊया. बघा किती स्टेप्स मध्ये कंप्लीट होतं? 3. इट इज completed in 3 steps. First, glycolysis. Second, Krebs cycle. Third, ETS. बरोबर आहे. या ठिकाणी बघा एरोबिक रेस्पिरेशन 3 स्टेप्स मध्ये पूर्ण केलं जातं. ग्लायकोलायसिस, दुसरा क्रेब्स सायकल, तिसरा एटीएस. बघा अनारोबिक रेस्पिरेशन इट इज completed in 3 steps. पहिला सेम ग्लायकोलायसिस. का? जसं क्रिकेटमध्ये क्रिस गेलला युनिव्हर्सल बॉस असं म्हटलं जातं. काय म्हणतोय? जसं क्रिकेटमध्ये क्रिस गेलला युनिव्हर्सल बॉस. कुठलंही ग्राउंड असू द्या, कुठला देश असू द्या, पुढं विरोधामध्ये कुठला देश आहे त्याला काय कळत नाही, हाणायला वगैरे सुट्टी नाही. तसं याला रेस्पिरेशन मध्ये युनिव्हर्सल स्टेप्स असं म्हटलं जातं. कोणाला? ग्लायकोलायसिसला. का? कुठेही घडतं, सगळीकडेच घडतं. बरोबर आहे. तसं दुसरं डिकार्बोक्सिलेशन. ओके. डी मीन्स रिमूव्हल, कार्बोक्सिलेशन मीन्स कार्बन. रिमूव्हल ऑफ कार्बन इज कॉल्ड ॲज डिकार्बोक्सिलेशन. बरोबर आहे. तिसरा रिडक्शन म्हणजे काय? गेन ऑफ हायड्रोजन अँड लॉस ऑफ ऑक्सिजन. बरोबर आहे. हायड्रोजन घेतला जातो आणि ऑक्सिजन देऊन टाकला जातो, त्याला रिडक्शन. ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऑक्सिजन घ्यायचा आणि हायड्रोजन द्यायचा. ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन अँड लॉस ऑफ हायड्रोजन, ऑक्सिडेशन. रिडक्शन म्हणजे काय? गेन म्हणजे ऍडिशन ऑफ हायड्रोजन अँड इट गिव्स ऑक्सिजन. समजलं? रेडॉक्स रिएक्शन्स असं कोणाला म्हणायचं? रेडॉक्स रिएक्शन्स when oxidation reduction process takes place simultaneously. At that time we call them the redox reactions. Okay, so हा झाला डिफरन्स एरोबिक आणि अनारोबिक रेस्पिरेशन मध्ये. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ लेक्चर मध्ये फेट्स ऑफ पायरुवेट किंवा पायरुविक ऍसिड पाहिलेला आहे आणि टाइप्स ऑफ रेस्पिरेशन पाहिलेले आहे.